काय करू? तर आज डोसे बनवते मी. मागच्या बघा व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं ना, ते पीठ आहे. एक फक्त तुम्हाला मी करून दाखवते. छान असे डोसे आपले. उत्तप्पा पण मी करणार आहे. हे बघा, हे तयार झालेले पुन्हा दाखवते. हे 2-3 मला छान असे रेडी झालेत. आणि चटणी तुम्हाला दाखवते मी. तर ह्यात कोथिंबीर नाही आहे, कारण कोथिंबीर माझ्याकडे संपले. त्याच्यामुळे पण छान झाले, टेस्टी झाले. आणि थोडीशी टेस्ट घेऊन बघितली मी, खूप छान झाले चटणी. त्यात मी कढीपत्ता, उडदाची डाळ आणि राई असते ना, त्याची फोडणी दिले. तुला चीज टाकू आहे? हे भोपळा चीज टाकू आहे मग काय होईल? कुणाला हवे ना? तुला टाकू अरे? हा, हे 2-3 साधे बनवले. छान असे मस्त शेकलेत. तर आमच्याकडे दोन्ही साईड आहे ना शेकलेली आवडते, त्यामुळे मी दोन्ही साईड शेकते. मस्त झालेत. मामाला त्या दोन्ही साईड शेकलेले हवे ना. छान असं क्रिस्पी. घेऊन जा, कोण कोण खातात आणि जा घेऊन. भोप्या तुम्ही दोघांनी घ्या, पुराला की तुम्ही दोघांनी. हा, आणि ते तू बोलतो ना काय ते बर्फ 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 आणि ती बर्फ कशाला माहिती आहे? ती चटणी सुकी गेलेली असते त्या लोकांनी, ते वाढायला चटणी वाढत राहते. हा, मिक्स व्हायला राहते, सुकी बनवून आणतात ते. मी बर्फ विटलत राहतं, ते मिक्स होत राहतं. लसूण चटणी तुम्हाला काय? लसूण चटणी काय? डोस्यावर लसूण चटणी खातात? लसूण चटणी ते सांबर बिबर बनवलं की लसूण चटणी ठीक आहे. नाही 4-5 ढकलून झाले आणि मोजले नाही, छान झाले. चटणी पण मस्त आहे. तीन डोसे झाले, दोन खाल्ले, 3 झाले. मस्त आले चटणी. चटणी हाय कुठे राहिलेली? प्रिया जराशीच राहिली आहे. तुला एका डोस्याला असे शेजवान लावा मस्त असेल थोडीशी बघा. बाटल्याच्या पडल्यात तो शेजवान चटणीच्या. आता डोस्याला शेजवान चटणी पाहिजे लावून बघ. उत्तप्प्याला जरा चांगली वाटली. शेजवान डोसा असतो की नाही रे? सर्व डोसे मोठा वावाची वडा, त्याच्या वडा मोठा पाव दिली बघ. 5 पाव वडा म्हणजे गाडी करा. मग ते मंदिराच्या बाजूला 2 आहेत, चायनीज आणि डोसा. ते मंदिराच्या बाजूला आहेत, ते 3 आहेत. 3 चायनीज डोसा फ्रेंकी. आता बस झालं मला. बस तुला बस झाला? आता बस झाला. नंतर पाहिजे जाऊन 4 दे. परत पटेल नगरला 3 आहेत, डोसा फ्रेंकी. पक्षी बघा बुडाले. ऊन कसलं पडलंय बघा. आता जायचंय आम्हाला बाजारात. तर आज काय तुमच्याशी बोलायला मला काय भेटलं नाही आहे, पण नंतर थोड्या वेळ मी बोलते तुमच्याशी. बाजारात जायची तयारी. आणि ही बघा अळंबी सापडली. काढा काढा काढा. अशी अशी हळूहळू काढ खेचून. ही फुललेली अळंबी आहे. ती खाय आम्ही ना आता येत होतो तर सापडली आम्हाला. डायरेक्ट काढायची ती. घे विराट जोरदार या ठिकाणी पाऊस इथे पण आहे. हे काय आम्ही इथे काढा काढा काढा. फटाफट काढा.
तर आम्ही ना आता बाजारात गेलेलो आणि येत होतो, तर पटकन दिसली आम्हाला अळंबी. दाखव अशी फुलले आहेत या, फुलले भोप्या माहिती आहे, फुलले तरी खातात बोलले बाबा. ही बघा, ही अशी उद्या नाही खाऊ शकत. हे बघा, उद्या नाही खाऊ शकत, समजलं. ही नशिबाने भेटते. खाली तर हे बघा, अशी लांब लचक. चला पकड. नाही असणार कसं इकडे कुणाला भोप्या नीट बघा. आता इथे मिळणार बघा, काय नशीब आहे आमचं बघा. हो बे पकड. नाही नाही असणार अजून, असणार अजून असणार. गाडीत बघूया. भेटली बाबा, सापडली. किती दिवस झाले शोधते बापरे. हा हा कळीचं ना. हा हा कळी तो खुलतो असा. आणि हा फुललेला आहे ना. धरा फोन दिसतोय मामी. भिजू दे फोन इथे शोभा. बघत बघत चला, बघत बघत कोणाचा हे आपल्याला एवढे भरपूर झाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी बघा नाश्तावर केला आणि आता दुपारी 2च्या दरम्यान मी हा बघा बाजारात गेली होती आणि येता येता अचानक लक्ष गेलं अळंबीकडे आणि बघा तुम्हाला दाखवली मी कशी काढतो ना. तर कळीची की नाही एकच मिळाली आणि ही फुललेली सापडले. तर ही मला भाजी लगेच संध्याकाळी आज ना करायला लागणार, नाही तर मग ही खराब होणार. पण नशिबाने भेटली बाबा अळंबी. आपण किती शोधत होतो हा, किती दिवस झाले आम्ही अळंबी शोधतोय, पण आज लक बोलतात ना, बाय चान्स मिळाली पटकन. आणि तेवढाच पाऊस पण आला, पण आम्ही पटकन काढली ती आणि घरी निघून आलो. पाऊस पडला की खराब होणार ना, पाणी आलं का खराब होते. पाऊस पडला की संपली. तर आज मी तुम्हाला ह्या अळंबीची रेसिपी पटकन दाखवते. ते आता नाही मी आता दुपारचे की नाही 3 वाजलेत, म्हणजे संध्याकाळी बनवीन मी. ज्यासाठी खूप मस्त भेटले तुम्हाला मी दाखवते. म्हणजे काका पण होते ना, तर आम्ही अर्धी अर्धी वाटणी केली, अर्धी काकाला दिली आणि अर्धी आम्ही घेतली. दाखवते तुम्हाला किती आले ती. आतला रंग आहे ना तसा काळा रंग असतो. अशी मस्त टाकाळी तसा बंद असतो बस. चला आज संध्याकाळी मेजवानी आमच्याकडे अळंबीची भाजी. नकली चिकन आहे आमच्याकडे. काय नकली चिकन? ह्याला नकली चिकन म्हणतात ना दोघं ना. तर अळंबीची एक्साइटमेंट तुम्हाला डोश्याचं मी सांगते. सकाळी बघा मी डोसे बनवले ना, यांना भरपूर खूप छान झाले. डोसे बनवले, परत उत्तप्पासन ते पण बनवलं. म्हणजे घरात जे साहित्य होतं ना त्याच्यात खूप छान झालं होते आणि टेस्ट झालं होतं. पीठ ते इतकं छान आलं होतं ना, त्याच्यामुळे डोसे पण एकदम मस्त बनले होते. आणि आता अळंबी आज दिवस एकदम मस्तच आहे आमचा. बाजारातनं तुम्हाला मी दाखवते काय काय सामान आणलं ते. म्हणजे खरं म्हणतं तर मला ना गॅसची टाकी घ्यायची होती, म्हणून मी आज खास बाजारात गेले होते. कारण सिलेंडर माझा संपला होता, तो आता आणला आहे आणि बाहेरच ठेवला आहे. आणि बाकी असं काही नाही. ही चहा पावडर संपली होती, चहा पावडर आणली. थोडीशी तिखट मसाला असतो ना, हा बघा हा आणला आहे. हा पण मागे मी दाखवलं तुम्हाला. साखर आणि शॅम्पू बघा, या 2-4 वस्तूच घ्यायच्या होत्या. आणि मेन म्हणजे सिलेंडर, म्हणून आज मार्केटमध्ये गेले होते. चला आता ही जरा अळंबी ना साफ करून ठेवते आणि तुम्हाला मी दाखवते पटकन कशी साफ करायची ती. आणि अगोदर धुवून वगैरे घ्यावी लागेल, माती आहे त्याला. हे बघा अशी चांगली आहे भेटली. आपल्या नशिबात होती ना यावर्षी. चितळ्या पण भेटल्या आणि ही अळंबी पण भेटली. अजून मिळेल आता, श्रावण महिना बघा चालू झालाय ना, मिळेल ना आता श्रावण महिन्यामध्ये. बघू नशिबाच्या गोष्टी. शोधावी लागणार नाही. तर विकत ह्या 100ला 5 ते 6 पीस मिळत विकत. काळी असते ना ती. आणि आम्हाला भेटलेत मस्त. म्हणजे किती मला वाटतं 1 2 3 4 5 10-15 आहेत. भरपूर झालेत. मुलांनी खाल्लं तरी भरपूर झाले ना. अरे आणि ही बघा आता अळंबी आहे ना, अगोदर धुवून घ्यायची. ही बघा माती असते ह्याच्यावरती, त्याच्यामुळे अशी हे करून मी ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवते. चांगलीशी धुवून घ्यायची स्वच्छ. ही बघा माती 1-2-3 पाण्याने मी जितकी माती काढता येईल काढून स्वच्छ धुवून घ्यायची एकदम.
मी आता चांगली धुवून घेते अगोदर. आणि हा जो मातीकडचा भाग असतो म्हणजे हा मातीच्या आतमध्ये असतो ना, तो असं खोलून बघायचा, कारण आतमध्ये जीवजंतू असण्याचे चान्स असतात, त्याच्यामुळे असं खोलून बघायचं. आमच्या काकाने मला सांगितलं दुपारी की अशा प्रकारे कर आणि साफ कर. आणि ही जे आहे हा जो आहे ना वरचा भाग आहे ना, तो काय नाही बोलत, ते असंच फक्त तोडायचं. ते बघा हे असं तोडायचं. कोणतरी आलं वाटतं बघ. आता हे बघा हे असं ना मी सगळं साफ करून घेते. हे जे केलं ते आजची अळंबी माझ्यामुळे भेटलेली आहे. सांग बरं कोणामुळे भेटली आजची अळंबी? आज माझ्या चष्मीचा चष्मा मामामुळे भेटलाय बोला. अरे मामा बाजारात जायला निघालात नसतं तुम्ही निघालात. झालं लय शहाणा रे मामाचा भाचा. काय रे मामा? अरे एक काम करा ना, ऐकलं काय? नाही तुम्ही आता ना एक काम करा, ही तुम्ही शिजवा आणि तुम्हीच खावा. मग कोणा बाबा बोललात नसता बाजारात जायचं, आई बोलली मामा ना मी बोलली आपण बाजारात जायचं. काय तुम्ही काय बोलले? तू आणि भोप्या जा. मामाला बोलले की मामी दोघं जाणार होतो बरोबर, मग तुम्ही बोलले मी पण येते. मग तेव्हा नाही तर बाजारातच गेलो नसतो, मग काय भेटलंच नसतं. नाही मी काय बोलते आता हे काय ना, मी सगळं हे करून देते, तुम्ही शिजवा आणि तुम्ही खावा ना. दुसऱ्यानीच कोणीतरी मोठ्यावर बनवा पण तुम्हीच ना, ते बोलते लबाड मामा भाचे. बाथरूम बनलेला तिकडे टेबला भोप्या कापून देतोय. मेन मटेरियल इकडे माझ्याकडे आहे. कांदा आणि मिरची कापून देतोय. मामी एक मिरची टाका ऐका माझ्या. काप मग एकच काप मिरची लय नको. जरा चव येते. अरे ते मामाला ते तिखट मिरची आवडत नाही ना. त्याने चव येते. मॅगीत कधी मिरची टाकून बघा. आपण ते मामाच्या टेस्टने जेवण बनतं ना आपल्या घरामध्ये. मग मामा माहिती आहे तुला. कधी बघ कुणा ट्राय करताय मॅगीत फक्त हिरवी मिरची टाक बघा टेस्ट येते. मग मामाचं तोंड मग वाकडं होतं ना. काढून टाकायची नंतर दिसली की बारीक बारीक कापायची. समजलं नाही पाहिजे मिरची टाकले. आता ही अळंबी आहे ना, जसं आपण चिकन बनवतो ना त्याप्रमाणेच करणार आहे मी. हे आपलं वाटप असतं ना कांदा खोबऱ्याचं, हे बघा. आणि कांदा आहे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि हे आलं लसूण चेचलेलं. जसं चिकनला लागतं ते सेम तसंच आहे. ते वेगळं असं काही नाही आहे. कढईमध्ये टाकायचं तेल, त्यात कांदा आणि मिरची टाकते. म्हणजे आलं लसूण चांगलं लाल करून घेऊया. त्यात टाकते तिखट मसाला, थोडं जास्त टाकणार म्हणजे तिखट चांगली वाटेल ना. हळद, नंतर हा टोमॅटो, ही कोथिंबीर चांगलं मिक्स करून घेऊया अगदी तेल सुटेपर्यंत. आता हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते. पुन्हा मिक्स करून घेऊया चांगलं आता मिक्स करून झाल्यावर आता ही अळंबी टाकूया आपण. आता ही एवढी भरपूर दिसते पण शिजल्यावरती ती कमी होणार. मग हे 2 कोकम टाकते. चांगलं जरा मिक्स करून घेते. हा टाकते हा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकते. आता थोडंसं पाणी टाकूया. आता अशी कमी झाली आणि आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी ना त्याप्रमाणे पाणी टाकून एक 5-7 मिनिटांमध्ये शिजते. वेळ नाही लागत. त्याच्यावर झाकण ठेवते आणि शिजून घेते. लसूण पण खा तुम्ही नको. तेवढी झाली अशी रश्शीवाली.
अशी भरपूर दिसते पण शिजल्यावरती ती कमी होते. त्याच्यात वाटाणे हिरवे टाकले तर अजून चांगले आहे ना. मग कशाला तेच काय टाकतात? वाटाणे टाकले त्याला वाटाणा का आवडतो ते खायला. हिरवे वाले कशामध्ये? मटार. हिरवे मटर हा मटर टाकून काय चव आहे उलट खाव आम्ही. काय माहिती आता आपण पण पहिल्यांदा खातोय ना आपल्याला काय माहिती. मटर आता आडते तिकडे चल एक एक घ्या त्याला. कुणाला दे पुढे ते हलत नाही ते. या चपात्या आहेत. त्या दिवशी 20 संपलेले आजचे 25 केले. 25 तर जास्त वाजले 30 वाजले 30. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 10:30. सर्व काम माझं आटपलंय आणि आता झोपायची तयारी. भोप्या आणि कुणाल गेले वरती आपल्या जुन्या घरी झोपायला जातात ना ते रात्रीचे. आणि भाजी सांगते अळंबीची खूप मस्त झाली होती. चिकन मटन ना सेम तशीच लागते. थोडीशी जरा चवीमध्ये फरक पडतो पण छान भाजी बनली. आम्ही पण पहिल्यांदाच खाल्ली ही भाजी म्हणजे ही अळंबीची भाजी. तर बघू आता अजून एक प्रकारची अळंबी भेटते. काका सांगा होते आम्हाला तर बघूया प्रयत्न करून जर का सापडली तर ठीक आहे. आजचं पण लक म्हणतात ना लक असले सगळं मिळतं. नशिबानेच आज अचानकपणे अळंबी सापडली ती. आणि तुम्हाला दाखवलं फक्त एकच आहे ना अळंबी होती ना ती कळीवाली होती आणि बाकी सर्व फुललेल्या होत्या. आणि ही जर का अळंबी उद्यापर्यंत राहिली असती ना खराब होऊन गेली असती. पण आमचं नशीब चांगलं होतं म्हणून सापडली आम्हाला आणि भरपूर भेटली. म्हणजे काकांच्या घरी म्हणजे जवळजवळ 20, 40, 50च्या आसपास अळंब्या होत्या त्या. आम्ही अर्धी वाटणी करून घेतली ना. खूप छान भाजी लागते मस्त लागते. आणि आत्ता इथे बघा चालले पिक्चर लावलं पिक्चर बघतात. हां आणि अजून एक चांगली गोष्ट माझं ते सिम कार्ड तुम्हाला मी बोलले ना रेंजचं खूप प्रॉब्लेम होतं. तर सिम कार्ड ना माझं मी ते पोर्ट करून घेतलं म्हणून आता घरामध्ये माझं आता फुल रेंज आहे माझ्या काय बोलूया फोनमध्ये. त्याच्यामुळे आता मला खूप इझी जाणार आहे व्हिडिओ वगैरे अपलोड करायला. म्हणजे गेले बरेच दिवस 15 दिवस झाले खूप माझं रेंजसाठी प्रॉब्लेम होत होता पण फायनली ते पण झालं आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. कोणी नवीन नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.